गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय. शुभ सकाळ मित्रांनो, मी सुयोग नाग तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर. सकाळचे वाजले 10:30. तर तुम्ही विचार करत असाल हा एवढं लवकर का उठून व्हिडिओला स्टार्ट केले. त्याला कारण आहे, चाललो आहे मामाच्या गावी संगमेश्वरला. बाय रोड जातो आहे, गाडीचीच वेट करतो. गाडी येईल आता तर जाऊ, दाखवेन तुम्हाला मी. जेवढं दाखवता येईल तेवढं नक्की दाखवेन. गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय. फायनली निघालेलो आता संगमेश्वरला जायला. तर बघा हा पूर्ण प्रवास आणि संगमेश्वर गाव मामाचं कसं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तिकडे लॉक केलाय ना वहिनी दरवाजा. मी म्हटलं मी का कॅन्सर होतो बघ मी बाकी सगळं गँग बघ गँग. या हॉटेलला आता नाश्ता करायला थांबलो आम्ही मध्ये. इथे गाडी लावली, ही गाडी आहे. आता दाखवतो थांबा तुम्हाला. नाश्ता करून निघालो आता पुढच्या प्रवासाला. आपण जिथे थांबलेलो ते सावर्डा गाव होतं. तिथे सावर्ड्याला आपण नाश्ता करायला थांबलेलो आहे. नाश्ता झाला आणि परत पुढचा प्रवास चालू केला आहे. इथून तर 1-1.5 तासाची जर्नी आहे. बघा मग पुढे. आई कोण आले नाही आले पण आई आई मुंबईची माणसं गणपती ऐकत नाही आई बोलाय. तुम्ही तुझं जवळ आलो जाता नाही गणपतीपुळा ग्रुपवरच टाकतो. मी काय बोलतो, परशुराम मंदिरात जायला पाहिजे. परशुराम मंदिर कोण गेलाय आपला? मग तुम्ही गेलो हो, आम्ही नाही कोण गेलो. परशुराम मंदिर आहे. काय घ्यायचं नाही ना बिस्किट बिस्किट मम्मी? घ्यायचं. थांबू इथं 1 मिनिट. हा तर 55 घे ना. हा
55 घे. पंचावन्नला टाकतात ते काय, दुकानात. हां हां काय म्हणता? हां इथून आपलं आता टर्न मारलं तिथून 5-6 किलोमीटर आहे. इथून अंतर आहे ना आम्हाला एवढा आहे गेट दिसत. संगमेश्वरवरून तेवढं आहे ना. काय बोल. हां बाबा इकडं बाबा कामाला, बाबा इकडे झाले आहेत. तो आम्हाला आले. इकडे येतात बाबा कामाला. हे बंदरी वाटली. हा, तर ती गर्दी. अगं, हा आणतो ते, भेटतो नाही. आम्ही आणतो सोन्याचा हॉटेल. त्या बऱ्या पडतात. एवढे नाही, ते हा भाऊ. आत्ता दिसतो ना. ते नाही. मँगोचे नऊ मला भेटले. आपलं घर आता ये. बाबाची इथं काय पार्टी असतात. असली खाली तर घेऊन यायचं. खाली काय बॅग बंद असतात भरलेल्या. मग एवढी छोटी मागे पडली. आणि घरी पोचल्यावर पहिले फ्रेश होऊन लाडक्या गणरायाचे दर्शन घेतले. मस्त असे छान अशी छोटी अशी नाजूक गणरायाची मूर्ती. मामा आहेत माझे, हे मामा. व्हिडिओ काढीन. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. इथून वर मामाने आणले मासे. आणि ही कोण कापते? आणि ही कुठून आली? घेतलं मी कॅमेऱ्यावर, टेन्शन न घेऊ. ही काय हो, ही कुठली आहे? बटरफ्लाय दिसते तुमचा. आणि हे मळ्याचे आणि खेकडा. असे घाला मासे. कुठे डोका पण घ्याल ना? डोकं पाहिजे. हा मग डोका पाहिजे की नाही? हे चुलत मामांचे बाईल. कुठला? नाही मारणार. बस आता. हे मारतोय. ही माझी मामी माझ्यासाठी मासे तळत होती. हे आहे छोट्या मामाचं घर. तर इथे जाऊन गणरायाचे दर्शन घेऊया.
हं? ही कलमाची झाड आहेत बघ. हा मामाची ही कलमाची झाड आहेत. हां हा बा, हा पुढचं झाड आहे ना, हा पुढचं झाड आहे ना, हा कलमाचं झाड आहे आंब्याचा. कसला आंबा लागतो. तर आता संगमेश्वरवरून मामाच्या गावावरून निघालो परत खेडला जायला. तर हा पूर्ण मामाचं, पूर्ण तर नाही, थोडंफार दाखवलं मी, जेवढं दाखवता आलं तेवढं, कारण की रिटर्न आपल्याला खेडला जायचं होतं. वन डेमधून आपण आलेलो आहे, वन डेमध्ये जाऊन आलो आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, मामाचं गाव कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लाईक, शेअर आणि पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय.